अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। उद्योग मंत्री तथा रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या स्पीड बोटीला मांडवा इथं अपघात झाला। चालकाचं बोटीवरील नियंत्रण सुटल्यानं स्पीड बोट जेटीच्या खांबांना जाऊन धडकले। बोटीचा वेग कमी असल्यानं यावेळी सुदैवानं मोठी दुर्घटना घडली नाही। अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयात शिवराज्याभिषेक सोहळा नियोजनासंदर्भातील बैठकीसाठी सामंत गेटवे ऑफ इंडियावरून मांडवा इथं स्पीड बोटीने निघाले होते। यावेळी छत्रपती संभाजीराजे त्यांच्या सोबत होते। मांडवा जेटीजवळ पोहोचल्यानंतर चालकानं जेटीवर लावण्यासाठी बोट वळवली, मात्र यावेळी चालकाचं बोटीवरील नियंत्रण सुटलं आणि बोट जेटीच्या खालील खांबांना जाऊन धडकली। सुदैवानं बोटीचा वेग कमी असल्यानं यावेळी मोठी दुर्घटना घडली नाही। नंतर मात्र बोट चालकानं बोटीवर नियंत्रण मिळवून बोट तरंगत्या तराफ्यावर सुखरूप लावली, तेव्हा सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला। यानंतर पालकमंत्री सामंत मांडवा इथं सुखरूप उतरून रस्ते मार्गाने अलिबागकडे रवाना झाले। मात्र पालकमंत्र्यांच्या स्पीड बोटला झालेल्या अपघातामुळे स्पीड बोटमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा प्रकर्षाने समोर आलाय। स्पीड चालकांची बेपर्वाई प्रवाशांच्या जीवावर बेतण्याची शक्यता असल्यानं मेरीटाईम बोर्डाने या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।